नमस्कार, चटपट रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि चटपट बनवता येतील असे तांदूळ आणि सफेद उडदाच्या डाळीपासून 3 वेगवेगळ्या प्रकारचे नाश्त्याचे पदार्थ म्हणजे आप्पे, इडली आणि उत्तप्पा बनवणार आहोत। त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे आपण या कपाने मोजून 3 कप तांदूळ आणि 1 कप सफेद उडदाची डाळ आणि तिच्यामध्ये आपण 1 चमचा मेथीदाणे घातलेले आहेत। हे दोन्ही आपण अगोदर 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून हे आपण 5 ते 6 तास भिजवून घेतलेले आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ आणि डाळ दोन्हीही व्यवस्थित भिजलेले आहेत। आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे। तर त्या अगोदर आता आपण या डाळीतले पाणी एका ग्लासामध्ये काढून घेऊयात। हे पाणी आपण तांदूळ आणि डाळ वाटताना वापरणार आहोत। सुरुवातीला आपण डाळ वाटून घेऊयात। आता ही डाळ आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। तर इथे आपली उडदाची डाळ वाटून झालेली आहे। वाटून झालेली उडदाची डाळ आपण आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात। त्यानंतर आता आपण तांदूळ सुद्धा या अशाच पद्धतीने वाटून घेऊयात। तांदूळ आपण 2 बॅच मध्ये वाटणार आहोत। वाटलेले तांदूळ सुद्धा आपण याच पातेल्यामध्ये काढून घेऊयात। आता हे वाटलेले डाळ आणि तांदूळ आपण 3 ते 4 मिनिट चांगले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। जर उन्हाळा असेल तर 8 ते 10 तासामध्ये पीठ फर्मेंट होते आणि थंडीमध्ये हे पीठ फर्मेंट होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो। आता या पिठावरती झाकण ठेवून हे पीठ आपण संपूर्ण रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत। दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पातेल्यावरचे झाकण काढून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपले जे पीठ आहे ते छान व्यवस्थित असे फर्मेंट झालेले आहे। आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता या पिठातील आपण थोडेसे पीठ आप्पे करण्यासाठी बाजूला काढून घेऊयात। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात। पीठ थोडेसे घट्ट आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेऊयात आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करूयात। त्यानंतर गॅसवर आपण आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलेले आहे। आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे तेल टाकून घेऊयात। आप्पे पात्र व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे। त्यानंतर आता आपण या आप्प्यांच्या साच्यामध्ये व्यवस्थित पीठ सोडून घेऊयात। त्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट हे आप्पे छान असे वाफवून घेऊयात। 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात। आता हे आप्पे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत। आता या आप्प्यांवरती आपण थोडेसे तेल सोडून घेऊयात म्हणजे वरच्या साइडने सुद्धा ते चांगले व्यवस्थित असे भाजले जातील। आणि पुन्हा एकदा 1-2 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात। 1-2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात। तर इथे आप्पे व्यवस्थित शिजलेले आहेत। आता हे सर्व आप्पे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। हे आप्पे तुम्ही सांबर बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता। तर इथे तुम्ही पाहू शकता छान मऊ आणि लुसलुशीत असे आपले आप्पे तयार झालेले आहेत। आता आपण इडली बनवायला घेऊयात। त्यासाठी इथे आपण थोडेसे पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडेसे पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे।
आता आपण इडलीच्या प्लेट्सला थोडेसे तेल लावून घेऊयात। आता आपण या प्लेटमध्ये पीठ सोडून घेऊयात। साच्यामध्ये पीठ भरताना आपल्याला थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे इडली छान व्यवस्थित अशी फुगते। तर इथे आपले तीनही प्लेट्समध्ये इडलीचे पीठ भरून झालेले आहे। आपण इडलीच्या प्लेट्स भरेपर्यंत इथे इडली पात्रामध्ये पाणी सुद्धा व्यवस्थित गरम झालेले आहे। आता आपण या प्लेट्स या इडली पात्रामध्ये ठेवून घेऊयात। आता या खालच्या प्लेट्सचे जे होल आहेत त्याच्यावरती आपल्याला वरच्या प्लेट्सची इडली आली पाहिजे, या अशा पद्धतीने आपल्याला या प्लेट्स व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत, म्हणजे वाफेचं जे पाणी आहे ते इडलीवरती पडत नाही। आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हाय फ्लेमवरती या इडल्या 10 ते 12 मिनिट छान वाफवून घेणार आहोत। तर 10 ते 12 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता इडल्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत। आता आपण गॅस बंद करूयात आणि या इडल्या थंड करून घेऊयात। इडल्या थंड झाल्यानंतर आता आपण इडलीच्या प्लेट्समधून इडल्या काढून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता चमच्याने एकदम व्यवस्थित अशी इडली निघालेली आहे। आता आपण या अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व इडल्या काढून घेऊयात। तर पहा किती छान मऊ आणि लुसलुशीत अशा इडल्या तयार झालेल्या आहेत। आता आपण उत्तप्पा बनवणार आहोत। त्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये थोडेसे पीठ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडेसे पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे। त्यानंतर इथे आपण गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे। आता आपण याच्यावरती थोडेसे तेल टाकून घेऊयात। तेल आपल्याला टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे। तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत। त्यानंतर आता आपण तव्याचे टेम्परेचर कमी करण्यासाठी त्याच्यावरती थोडेसे पाणी शिंपडून घेऊयात। त्यानंतर आता आपण तव्यावरती पीठ सोडून घेऊयात। पीठ आपल्याला चमच्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमच ठेवलेली आहे। उत्तप्पा वरच्या साईडने थोडासा कोरडा झाल्यानंतर आता आपण त्याच्यावरती बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात। त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, 1 ते 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। आता हे कांदा टोमॅटो आपण थोडेसे प्रेस करून घेऊयात, म्हणजे हे व्यवस्थित असे चिटकले जाते। आता आपण याच्यावरती थोडेसे तेल टाकून घेऊयात। खालच्या साईडने उत्तप्पा व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण तो हळूच पलटी करून घेऊयात। आता या साईडने सुद्धा आपल्याला उत्तप्पा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा उत्तप्पा तयार झालेला आहे। हा चवीला सुद्धा खूप छान लागतो। तुम्ही हा उत्तप्पा खोबऱ्याच्या चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता। आपण तांदूळ आणि डाळीच्या एकाच पिठापासून आप्पे, इडली आणि उत्तप्पा असे नाश्त्याचे 3 वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत। तुम्हाला ही आपली आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।